नुकताच कालच मला भारत सरकारने पद्मश्री पुरस्काराने माझ्या कलेबद्दल सन्मानित केलेला आहे। त्यामुळे मी त्यांना अभिवादन करून फार आभार मानतो आणि त्याचप्रमाणे माझे गुरुजन, माझे आईवडील, माझी मित्रमंडळी आणि तमाम झाडीपट्टी रसिकाचे आभार मानतो। खरं म्हणजे झाडीपट्टी रंगभूमीला एक वेगळी परंपरा आहे, एक वेगळी संस्कृती आहे। गेली 50 वर्ष मी या रंगभूमीवर कार्यरत आहे। याचं कारण इतकंच आहे की इथल्या तमाम रसिकांनी जे माझ्यावर प्रेम केलं, खऱ्या अर्थानं त्यांचेही आभार मानणं आणि मला आनंद याच्याकरता झालेला आहे की प्रथमच आपल्या या झाडीपट्टी रंगभूमीला न्याय मिळालेला आहे। आणि म्हणूनच हा जो पुरस्कार आहे, हा पुरस्कार मी माझ्या झाडीपट्टी रंगभूमीच्या चरणी अर्पण करतो। म्हणून मला खूप खूप आनंद झाला। हा आनंद आता सगळ्या विदर्भात आपल्या झाडीपट्टीच्या रसिकांना, कलाकारांना सुद्धा द्विगुणित करण्यात आलेला आहे। त्यामुळे मी सगळे पुनश्च भारत सरकारचे आभार मानून खूप आनंद झाला। आणि खऱ्या अर्थानं ही पहिली अशी वेळ आहे की एका दुर्गम भागात, गडचिरोली जिल्हा हा एका टोकावर आहे महाराष्ट्राच्या आणि पूर्ण नक्सलाईट एरिया आहे, तरी माझ्या कार्याची दखल घेऊन, खऱ्या अर्थानं झाडीपट्टी रंगभूमीची दखल घेऊन हा मला सन्मान मिळाला। त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो। जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र।